अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा. नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? मला आहे ना लय कमेंट आल्या होत्या, आजी पिझ्झा बनवून दाखवा, पिझ्झा बनवून दाखवा. त्याच दाखविते बनवून माझ्या घरगुती पद्धतीचा पौष्टिक पिझ्झा बनवून दाखवते. हे पिझ्झा बनवायला आहे ना बाहेरून काही सामान आणावं लागत नाही. घरगुती पद्धतीने 15 मिनिटातच बनवतो हे पिझ्झा. छोट्या छोट्या मुलांना आहे ना लय पिझ्झा आवडतो, तर मग बाहेरून आणण्यापेक्षा तुम्ही घरीच बनवीत जायचा पिझ्झा. लहान लहान छोट्या छोट्या मुलांना खायला द्यायचा. मी बनविते ना हा पिझ्झा, त्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. चला मग आता आपण पिझ्झाचा बेस बनवायला सुरुवात करू. पिझ्झाचा बेस बनवायला मी 1 वाटी रवा घेतलाय, ते भांड्यात घालू. याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालू. याच्यावर आहे ना चवीप्रमाणे थोडं मीठ घालू. त्या मिश्रणाला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. त्या मिश्रण मध्ये ना थोडं थोडं पाणी घालून चांगलं मिक्स करून घेऊ. आपलं मिश्रण तयार झालंय. लई घट बी नाही आणि लई पातळ नाही, असंच बनवायचं. आता या मिश्रणावर आहे ना आपण 10 मिनिटं झाकण ठेवून याला बाजूला ठेवू. 10 मिनिटं झाकण ठेवलं ना मग याच्यातला रवा आहे ना चांगला भिजवतो. बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे, आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय. कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा, कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका. नक्की नक्की सांगा बर का. 10 मिनिटं झालेत बाळांनो. याच्यावरलं झाकण काढून याला ना मिक्स करून घेऊ. हे बघा ना, रवा पण आपला चांगला भिजला आहे. याच्यामध्ये 1 चमचा इनो पावडर घालू. या इनोवर आहे ना 1 चमचा पाणी घालू, मग हे इनो आहे ना ऍक्टिव्ह होईल. बघा आता आपला इनो कसा फसफसलाय. बघा आपलं बॅटर मी चांगलं मिक्स करून घेतलंय. मी आता नॉनस्टिकची कढई आहे ना गॅसवर गरम करायला ठेवली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी गॅस कमी आणि मध्यमच्या मध्ये ठेवलाय. आता या कढईच्या तळाला आहे ना आपण सगळ्या बाजूने असं तेल लावून घेऊ. आता हे मिश्रण आहे ना आपण कढईत ओतून घेऊ. आता ही बॅटर आहे ना एकसारखं चौकून पांगून घेऊ. बॅटर आहे ना एकसारखं मी पसरून घेतलंय. आता या कढईवर 4-5 मिनिटं आपण झाकण ठेवू. चला आता 4-5 मिनिटं झाले तर आपण कढईवरलं झाकण काढू. काय भारी रव्याच्या पिझ्झाचा बेस तयार झालाय. चला आता याला आहे ना पलटी करून घेऊ. पिझ्झाचा बेस मागच्या बाजूनी पहा ना किती भारी शिजलाय. त्याला आहे ना मी पलटी करून गॅस बंद केलाय. चला आता या बेसला आहे ना पिझ्झा सॉस लावून घेऊ. पहा आता मी सगळ्या बाजूनी पिझ्झा सॉस लावून घेतलाय. याच्यावर आहे ना आता मी चीज घालते आणि हे ना मी किसून घेतलंय. ही चीज आहे ना सगळीकडे असं पसरून घालायचं आणि भरपूर घालायचं. पहा आता मी चीज आहे ना सगळीकडून पसरून घालून घेतलंय. आता या वाटीत आहे ना मी कापलेली शिमला मिरची घेतली. आता ही याच्यावर पसरून घालू. ह्या वाटीत मी स्वीटकॉर्न घेतलंय, ही घालू. स्वीटकॉर्न आहे ना बाळांनो असं चौकून पसरून घालायचं.
आता या वाटीत मी थोडा कांदा घेतलाय, ते पण याच्यात घालू. कांदा घालून झालाय. आता याच्यात ना भरपूर चीज घालू. ते चीज घालून झालंय. आता ना काळी मिरी पावडर घालू. आता याच्यावर आहे ना थोडा ऑर्गॅनो घालू. आणि असा चौकून पसरून घालायचा. माझं आहे ना याच्यात सगळं घालून झालंय. तुम्हाला वाटलं तर याच्यात चिली फ्लेक्स घालू शकतात, किंवा तुम्ही ना याच्यात टमाटर घालू शकतात, किंवा मशरूम घालू शकतात. चला आता गॅस चालू करून कढईवर झाकण ठेवू. गॅस आहे ना बारीक ठेवायचा. आणि साधारणतः 10 मिनिटं लागते ना आपला पिझ्झा तयार व्हायला. आता 10 मिनिटं झाले तर आपण आता ना झाकण काढू. वा वा, मस्त सुगंध येतोय याचा. पिझ्झा बघा ना बाळांनो, किती मस्त शिजलाय. आपण जी चीज टाकलं होतं ना ती चांगलं पगाळलंय, म्हणजेच आपला पिझ्झा तयार झालाय. पहा आता तुम्हाला मी जवळून दाखवते किती मस्त दिसून राहिलाय आपला पिझ्झा. चला आता याला काढून घेऊ. ह्या पाहिजे पिझ्झा मी खाली काढून घेतलाय. खूप भारी झालाय, लय मस्त दिसतोय. आता तुम्हाला आहे ना कापून दाखवते. चला मी आता हे पिझ्झा आहे ना कापून घेते. ह्या असा पिझ्झा कापून घ्यायचा. आता याला आहे ना आडवा पण कापून घेते. आता हे पिझ्झा आहे ना मी आडवा उभा कापून घेतलाय. आता तुम्हाला आहे ना तुकडा काढून दाखवते. ही चीज बघा ना, तुम्हाला दाखवते किती पगाळलंय. पहा ना ही चीज छान पगाळली. दिसायला तर किती भारी दिसून राहिलंय. तुम्हाला आहे ना आता मागची बाजू दाखवते. पहा ना, आता विकतचा पिझ्झा आणतो ना आपण, तशी शिजली. ह्या पिझ्झाचा सुगंध आहे ना बाळांनो, घरभर दरवळलाय. या बाळांनो आजीचा गरमागरम पिझ्झा खायला. तुम्हाला आहे ना मी आता पिझ्झा खाऊन दाखवते. लई मऊ मऊ झालाय पिझ्झा खायला. खूप छान झालाय. इतका भारी झालाय ना बाळांनो पिझ्झा. खायला लई चवदार लागून राहिलाय. बाळांनो बनवताना आजी सारखा घरच्या घरी पिझ्झा. पिझ्झा इतका छान झालाय ना, मला वाटतं सगळंच खाऊन घ्यावा. तुम्हाला आहे ना माझा पिझ्झा आवडला असता ना तर लाईक करा, शेअर करा, आणि माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब करा, आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा. आणि आजीचा पिझ्झा आहे ना तुम्ही बनवून खा. तुमचा पिझ्झा कसा झाला आजीला सांगायला विसरू नका बरं का. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.